ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. भारतीय सैन्य दलातील निवृत्त सुभेदार तथा जिल्हा समायोजन कार्यालयातील मुख्य लिपिक नामदेव रामचंद्र सावंत यांचं गुरुवारी दुपारी आकस्मिक निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर शुक्रवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. माजी सैनिकांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. त्यांच्या आकस्मिक निधनाचा सावंत कुटुंबियांसह आजी-माजी सैनिक परिवार आणि सर्वांनाच धक्का बसला. मूळचे दाणोली गावठण येथील नामदेव सावंत यांनी भारतीय सैन्य दलात सेवा बजावली. त्यानंतर ते ओरोस इथं जिल्हा समायोजन कार्यालयात मुख्य लिपिक म्हणून कार्यरत होते. नामदेव सावंत त्यांच्या कुटुंबाला सैनिकी परंपरा असून त्यांचे काका तसेच भाऊ भारतीय सैन्य दलात होते. सेवाभावी वृत्तीचे नामदेव सावंत गोरगरीब विद्यार्थ्यांसह गरजूंना ते नेहमीच मदत करायचे. गुरुवारी दुपारी ते सावंतवाडी बसस्थानकाच्या स्वच्छतागृहात गेले असता हृदयविकाराच्या धक्क्यानं ते खाली कोसळले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार मनोज राऊत आणि दीपक शिंदे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आजी-माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, दाणोली पंचक्रोशी वासियांनीही सावंतवाडीत धाव घेतली. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात पंचनामा आणि शवविच्छेदन करण्यात आलं. शुक्रवारी त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मुंबई स्थित माजी सैनिक सुरभा सावंत आणि प्रभाकर सावंत यांचे ते भाऊ होत. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी, भाऊ-भाऊजय, बहिणी, पुतणे असा मोठा परिवार आहे.